मित्रांनो, आपण मागच्या लेक्चरमध्ये पुनर्बद्दल डिस्कस केला आहे. आय होप तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल. आज आपण ॲमिजार बद्दल बघणार आहोत. ॲमिजार नेमकं म्हणजे काय? ॲमिजार म्हणजे एक हेल्पिंग वर्ब आहे. आज आपण त्या ॲमिजार बद्दल काही सेंटेन्स बनवणार आहोत. ते आपण एकदा आज प्रतिसेंडावर त्यांचे हेल्पिंग वर्ब म्हणजे नेमकं काय त्यांच्याबद्दल डिस्कस करूया. ॲम एक म्हणजे फर्स्ट पर्सनसाठी यूज करतात. विथ फर्स्ट पर्सन सिंग्युलर सब्जेक्ट म्हणजे आय सोबत ॲम यूज करतात. काय यूज करतात? ॲम. आणि इज हे थर्ड पर्सन साठी यूज करतात. विथ थर्ड पर्सन सिंग्युलर सब्जेक्ट काय थर्ड पर्सन. आणि ते जर सब्जेक्ट म्हणलं आपण तर ही, शी, इट, राम. हे जे इट आहे हे नॉन लिव्हिंग साठी असते. नॉन लिव्हिंग, बरोबर आहे. त्याच्यामध्ये आपण त्याच्याबद्दल एखादं उदाहरण घेऊ शकतो की इट इज अ मोबाईल, इट इज अ कार, इट इज अ मार्कर. त्याच्यानंतर राम एखाद्या व्यक्तीचं नाव असू शकते. राम इज गुड बॉय. देन शी एखाद्या मुलीचं नाव असू शकते. शी इज माय फ्रेंड, शी इज माय बेस्ट फ्रेंड. नंतर आर एक प्युरल आहे. काय आहे? प्युरल मीन्स अनेक वचन, एकापेक्षा जास्त व्यक्ती. त्याचे जर म्हटलं सब्जेक्ट यू, वी आणि दे, तर आपण मी काही त्याचे काही एक्झाम्पल बोर्डवरती लिहिले आहे ते आपण आता बघूया. मी छान आहे, तर इंग्लिशमध्ये आपण त्याचं करणार आय एम अ गुड. सेकंड एक्झाम्पल, मी श्रीमंत आहे, आय एम अ रिच. देन आता तो माझा मित्र आहे, यासाठी आपण यूज करणार इज. ही इज माय बेस्ट, ही इज माय फ्रेंड. देन हे इट, आपण एक इटचं अगोदर बोललो आहे की इट म्हणजे नॉन लिव्हिंग साठी म्हणजे निर्जीव. तर ती कार आहे, इट इज अ कार. आणि रामचं हे बघा इथं राम पोलीस आहे, राम इज पोलीस. आणि आर हे एक म्हणजे आर म्हणजे प्युरल आहे. प्युरल म्हणजे अनेक व्यक्ती. त्याच्यामध्ये आपण यू सुद्धा घेऊ शकतो. तू हुशार आहे, यू आर क्लेवर. आणि वी, आम्ही मित्र आहोत, वी आर फ्रेंड. आणि देन दे, ते विद्यार्थी आहेत, दे आर स्टुडंट. तर अशा प्रकारे मी काही एक्झाम्पल घेतलेले आहेत. मित्रांनो, तुम्ही जर व्यवस्थित तुमच्या समजा ॲमिजार हे जर माझा तुम्ही व्हिडिओ बघितला, तुम्ही याच्यानुसार हजारो सेंटेन्स बनवू शकता. पण त्यासाठी लागतील महत्त्वाचा विषय म्हणजे अभ्यास केल्याशिवाय काही मिळू शकत नाही. तर याच्यात आपण निगेटिव्ह सेंटेन्स बघणार आहोत. निगेटिव्ह, बरोबर आहे. तर आपण पहिल्या उदाहरणामध्ये मी छान आहे, तर आपण त्यालाच निगेटिव्ह करणार आहोत. इंग्लिशमध्ये आय एम नॉट गुड. सेकंड एक्झाम्पल इज मी श्रीमंत नाही, आय एम नॉट रिच. थर्ड एक्झाम्पल, तो माझा मित्र नाही, ही इज नॉट माय फ्रेंड. आणि हे नॉन लिव्हिंग साठी आहे. फॉर एक्झाम्पल, इट इज अ मोबाईल. तर आता पहिले आपण त्याला होकारार्थी केलं होतं, आता आपण त्याला निगेटिव्ह करणार आहोत. ती कार नाही, इट्स नॉट अ कार. राम पोलीस नाही, राम इज नॉट पोलीस. आणि हे प्युरल आहे. काय? प्युरल साठी यू, वी, दे साठी तू हुशार नाही, यू आर नॉट क्लेवर. हे झालं निगेटिव्ह. आणि 8 नंबर, आम्ही मित्र नाही, यू आर नॉट फ्रेंड्स. आणि 9 नंबर, ते विद्यार्थी नाही, दे आर नॉट स्टुडंट.
मीन्स मराठीमध्ये प्रश्नार्थी. आपण आज प्रश्नार्थीचे वाक्य बनवणार आहोत. इंटरगेटिव्ह मीन्स प्रश्नार्थी प्रश्नार्थी. तर आपण आता या सेंटेन्सला मी छान आहे, तर याला आपण इंटरगेटिव्ह करायचं. आपल्याला काय करायचं? इंटरगेटिव्ह. तर आपण त्याला इंटरगेटिव्ह करत असताना परत आता जे आपलं पहिलं सूत्र आहे किंवा आपण उदाहरण घेऊया. आय एम अ गुड असले उदाहरण आहे. तर हे जे एम आहे आणि हे जे आय आहे, याला इंटरव्ह्यू करायच्या वेळेस हे एम अगोदर घ्यायचं आणि हे जे आय आहे आणि उरलेला पार्ट आहे हा त्याला कनेक्ट करायचा. म्हणजे आय अ गुड म्हणजे इंटरॉगेटिव्ह असे. तर आपण आता हे उदाहरण बघूया. मी छान आहे. मी छान आहे का? एम आय गुड आपलं इंटरॉगेटिव्ह. देन मी श्रीमंत आहे का? यालाच इंग्लिशमध्ये एम आय रिच. थर्ड, तो माझा मित्र आहे का? इज ही अ माय फ्रेंड. देन ती कार आहे का? इज इट अ कार. राम पोलीस आहे का? इज राम अ पोलीस. तू हुशार आहे का? आर यू क्लेवर. आम्ही मित्र आहोत का? आर यू फ्रेंड्स. लास्ट एक्झाम्पल इज ते विद्यार्थी आहेत का? आर दे अ फ्रेंड्स. निगेटिव्ह इंटरगेटिव्ह नेमकं म्हणजे काय? याला आपण मराठीमध्ये म्हणू शकतो नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य. तर आपण आय एम नॉट गुड म्हणजे मी छान नाही. हे जर आपल्याला निगेटिव्ह इंटरगेटिव्ह करायचं असेल तर हे एम इकडे घ्यायचं आणि हे जे आय आहे आपलं हे इकडे घ्यायचं म्हणजे मल्टिप्लाय करायचं. हे जे नॉट आहे नॉट हे जागेवर ठेवायचं म्हणजे आय नॉट गुड म्हणजे मी छान नाही का किंवा मी चांगला नाही का. आता हे जे आहे सी इज नॉट ब्युटिफुल म्हणजे ती सुंदर नाही. पण ती सुंदर नाही का त्यासाठी आपण हे जे इज आहे ते इकडे घेणार आणि हे जे सी आहे ते इकडे घेणार म्हणजे या ठिकाणी चिन्ह बनते कोणतं? मल्टिप्लायचं. हे जे नॉट आहे हे त्या जागेवरती ठेवायचं. तर आपण काय त्याचे एक्झाम्पल घेऊया. बघा, सर्वप्रथम आपण मी छान नाही का. आता हे जर इंग्लिशमध्ये जर करायचं असेल ट्रान्सलेशन त्याचं असं बनणार की एम आय नॉट अ गुड. मी चांगला नाही का किंवा मी छान नाही का. देन मी श्रीमंत नाही का. एम आय नॉट अ रिच. थर्ड एक्झाम्पल, तो माझा मित्र नाही का. इज ही नॉट माय फ्रेंड. फोर्थ नंबर, ती कार नाही का. इज इट नॉट कार. 5 नंबरचं एक्झाम्पल बघितलं तर राम पोलीस नाही का. इज राम नॉट अ पोलीस. अँड देन तो हुशार नाही का. आर यू नॉट अ क्लेवर. तो हुशार नाही का. 8 नंबर, आम्ही मित्र नाही का. आर वी नॉट फ्रेंड्स. आणि 9 नंबर, ते विद्यार्थी नाहीत का. आर दे नॉट अ स्टुडंट्स.